आणि निवडून बी आली तेव्हा त्या गावाला मी अशी वरात काढली होती. अहो ते मिरवणूक नाही म्हणत का, ते मला बाई पुरी लाल पिवलीच करून टाकलं होतं. आमचा मेंबर तर लई यशस्वी होतं. सगळा इथंच सरपंच झालाय. तसं पण बाई कोणत्या पदावर आली की नवऱ्याला वाटतंच आपणच पदावर आहोत म्हणून. काय बाई माय पुढे तो माझ्या पुढे सगळी नको लाचत होती, सगळी झिंगायला लागली. मी म्हणलं आता तुम्ही चांगले झिंगा, मग दाखवतोय का त्याला मायंगा. बर आता त्या दिवशीचीच गोष्ट घ्या. तो चपराशी माझ्या घरी आला. मी म्हणते कसा ग्रामपंचायतीत बिलिओ साहेब आले तर सरपंचाला बोलवते तर उठले हे ना लागले नसतं ना. मी म्हणलं अहो थांबा, ते सरपंचाला बोलवते, तुम्ही काय सरपंच आहात? तर म्हणते कसा तू काय बोलशी त्या माणसासंग, तुले काय समजते, मले काय समजते. तो पारा गुमला बाई. मी म्हणलं अहो त्या सावित्रीनं आमच्यासाठी शिक्षणाचं कवड खोलन म्हणून आम्ही शिकलो आणि संविधानानं आम्हाला सरपंच होण्याचा अधिकार दिला, तर अधिकार तर आम्ही गाजवू की नाही. मला लागली मी ग्रामपंचायतीच्या रस्त्यानं तर त्या गल्लीतल्या टपरीवर चांगले जान जवान पट्टे घेतली देशी नुसते झिंगत होते. त्याचा एक बंद तर मला आडवाच झाला बाई. मला पाहून म्हणते कसा अरे बाबा नशीब आपलं उत्तानं झोपलं, अरे बाबा नशीब आपलं उत्तानं झोपलं, जीवाची फजिती ऐका, जीवाची फजिती ऐका, आता मर्दाला किंमत हाय का, या सरपंच झाल्यात बायका, आता मर्दाला किंमत हाय का, या सरपंच झाल्यात बायका. बाई तर मला त्या सावित्रीची आठवण आली. तिला बी असाच एकदा तीन आडवा आला होता, पण ती होती सावित्री ना. घेतली चप्पल लावली त्याच्या गालावर. मी म्हणलं अव किटकिट लावता हुशारी धावता, अव किटकिट लावता हुशारी धावता, आमचं बी थोडस ऐका, आमचं बी थोडस ऐका, तुमच्या वाटांवर मिशा आहे का, आता सरपंच झालात बायका, तुमच्या वाटांवर मिशा आहे का, आता सरपंच झालात बायका. सकाळी उठता दोस्ताला भेटता देशीचे क्वार्टर लावता, सकाळी उठता दोस्ताला भेटता देशीचे क्वार्टर लावता, गलीनं फिरता नालीनं लवतन फुकटच्या बढाया मारता, तुमची गावात इज्जत आहे का, आता सरपंच झालात बायका, तुमची गावात इज्जत आहे का, आता सरपंच झालात बायका. बाई तेव्हा कुठं ते माकड लागलं रस्त्यानं. बर आता आराम पण तरी किती म्हणावं. माय शेजारी लेकराले आला बाई ताप, तर म्हणते कसे कोणी माझ्या लेकराले ठोका केला, तर गेली बाई मी तिच्या घरी भेटायले, तर तिथला ध्यान पाहून डचकूनच गेली. त्या जिजाऊला ज्यांनी घडविले त्या शूर शुभाला, मुजरा त्या जिजाऊला ज्यांनी घडविले त्या शूर शुभाला, साक्षात होती ती आई भावानी जन्म घेतला तिच्या पोटी शुभांनी, साक्षात होती ती आई भावानी जन्म घेतला तिच्या पोटी शुभांनी. मराठी माते ज्यांनी केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती आणि धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती आणि धर्म, सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म, सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म. तिच्या राज्यात सुखी होती प्रजा, तिच्या राज्यात सुखी होती प्रजा. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता, भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारात दारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटली गेली आणि तेव्हा आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं गेलं. आईच्या इच्छे खातर आम्ही 6 भाषा शिकलो. शुभाराने हेच आमचं सर्वात धाकट रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शुभाराजांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्याची गाय आणि घरातील माय याच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, अशी शिकवण आम्ही शुभाराजांना दिली. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न ते त्यांनी पूर्ण केलं. यांच्याविषयी जेव्हा बोललं जात एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊची, मुहूर्तमेळ रवली सहजाची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. म्हणूनच म्हणते बाळांनो, शुभा राजांसारखं खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा, आईबाबांचं नाव मोठं करा. जय भवानी, जय शिवाजी. लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक मंडळ, निर्भीड, निपक्षपाती. वेब पोर्टल, यूट्यूब चॅनल सिटी लाईन न्यूज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.